तर हिंदी भाषेसंदर्भात आता संजय राऊतांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे। हिंदी भाषेला आमचा विरोध नाही, मात्र त्याची सक्ती नको। शैक्षणिक धोरण भाजप राजकीय सोयीसाठी ठरवतं, या शब्दात संजय राऊतांनी सरकारवर हल्लाबोल केलाय। आम्हाला हिंदी उत्तम येतं, ते शिकवण्याची गरज नाही असंही राऊत म्हणतात। ते ठरवलं जात आहे राष्ट्रीय, हे भारतीय जनता पक्ष त्यांच्या राजकीय सोयीसाठी ठरवतो। हिंदी भाषा आम्हाला येते, उत्तम प्रकारे येते, आम्हाला शिकवण्याची गरजच नाही। किंबहुना नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांपेक्षा उत्तम हिंदी आम्ही बोलतोय मुंबईमध्ये, आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदी भाषिक आहेत। महानगरपालिका हिंदी शाळा सुद्धा चालवते आमच्या अनेक वर्षापासून, माहिती आहे का तुम्हाला? तो ज्यांना हिंदी येते त्यांच्यावर तुम्ही कशा करताला? आम्हाला येत आहे ना, आम्ही हिंदीला कधी विरोध केला नाही, पण तुम्ही शालेय अभ्यासक्रमामध्ये ही सक्ती करू नका।